अरे चोरी केला तू का पाच मिळणार आहे चोरी केली पण झाली बाबा चोरी केली पण झाली काय बाबा आई तर दुसरी झाली बापू बघेल तोच रे बाबा बापू बघेल तोच स्वतः जन्म दिले बाबा एकदम विश्वास ना त्याला चौथ्या महिने माझ्या किती विश्वास उत्तर देवा बाबा बाबा वैदा वैदा मला एक सांगता संख्या तुमको सदा साथ देता रे बाबा सदा साथ देता रो चेन्नई चोरी केला म्हणकर तुमका चेन्नई आज संख्येत आणि परिस्थिती खूप गंभीर झाली होती रे बाबा खूप गंभीर झाली होती बाबा संख्या तुमको सदा साथ देता रे बाबा सदा साथ देता रो आय तुमच्या घराबाहेर व्हायचे हे शिक्षा मान्य केले रे बाबा हे शिक्षा मान्य केले बाबा बाय आवयदा तुम्ही बरा कर जावा बाबा येत रे बाबा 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 बाय बरे कर जावा बाय बरे कर जावा हाय डॅडी पण ते गेले नावार आशिल्ले आस्ते आमगेल्या हातांसून चुकून गेल म्हण झाले ना बेटी ना हे घ्या पेपर हे कशकन केलं तुम्ही बेटी ती जर मागेल पहिलेच बाद झाली देखील मनावाटी सिग्नेचर करू बाप काही थोड नाही आता खरी वाचन मारू चाल बेटी हे काम आमगेला सरळ झालं म्हणून झालंय